हाय फ्रेंड्स, तुम बघत आहात संसारिका फूड चॅनल आणि आज आपण बघणार आहोत उकडीचे कॉइन थालीपीठ। अतिशय टेस्टी लागतात, मधल्या वेळेत खाण्यासाठी खूप छान पर्याय आहे। चला तर मग सुरू करूया। त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार हिरव्या मिरच्या। या हिरव्या मिरच्या फार तिखट नाहीये म्हणून मी 5-6 हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत। त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे 7-8 लसूण पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा। त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे जिरे, साधारणतः अर्धा चमचा जिरे आणि थोडासा ओवा। आता आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, पाणी न टाकताच आपण हे बारीक वाटून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने आपलं मिश्रण छान रेडी झालं आहे, वाटण छान रेडी झालं आहे, तुम्ही बघू शकता। इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत साधारणतः 1.5 वाटी पाणी। इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे, त्यासाठी 1.5 वाटी पाणी आपण इथे वापरणार आहोत। पाण्याला आता आपण छान उकळी येऊ द्यायची आहे। मुलांना सध्या सुट्ट्याच असल्यामुळे मधल्या वेळेत खाण्यासाठी खूप छान पर्याय आहे आणि घरगुती साहित्यामध्ये हा पदार्थ तयार होतो, तर नक्की घरी ट्राय करून बघा। पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे तांदळाचं पीठ। आपण मोदकाला ज्या पद्धतीने उकड काढतो त्याच पद्धतीने उकड काढून घ्यायची आहे। तर 2 ते 3 मिनिटे आपण हे मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता आपली उकड छान रेडी झाली आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण आपण थंड करून घ्यायचं आहे। मिश्रण थंड झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे थोडीशी हळद, अगदी थोडंसं लाल तिखट। जर मुलांसाठी बनवत असाल तर तिखटाचं प्रमाण जे आहे ते थोडंसं कमी करून घेऊ शकता। त्यानंतर आपण त्यामध्ये टाकायचं आहे आपण बनवलेलं वाटण। हे सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता। जर तुमची मुलं खूपच छोटी असतील तर याचं प्रमाण अगदीच कमी घ्यायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ। आपण उकड काढताना मीठ टाकलं नव्हतं म्हणून यामध्ये आपण मीठ ॲड करणार आहोत। त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे भरपूर कोथिंबीर। इथे तुम्ही कांदा सुद्धा वापरू शकता, पण कांदा काही मुलांना आवडत नाही म्हणून इथे मी कांदा वापरलेला नाहीये। जर तुमच्या मुलांना कांदा आवडत असेल तर यामध्ये तुम्ही बारीक चिरून कांदा सुद्धा वापरू शकता। आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे। पाण्याचा हात घेऊन आपण हे मौसर असं मळून घ्यायचं आहे आणि छान गोळा आपण बनवून घेऊया। तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं पीठ जे आहे ते मळून रेडी आहे आणि अशा पद्धतीचंच आपल्याला ते हवं आहे, म्हणजे आपल्याला थालीपीठ छान बनवता येतील। तर तुम्ही बघू शकता आपलं पीठ मळून छान रेडी झालं आहे। आता आपण हे 2 ते 3 मिनिटांसाठी तसंच ठेवून देऊया। इथे मी घेतला आहे फॉईल पेपर। तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर तुम्ही प्लास्टिकचा पेपर सुद्धा यूज करू शकता। तर अशा पद्धतीने आपण तो पोळपाटाला लावून घेतला आहे आणि त्यावर आपण लावणार आहोत थोडंसं पाणी। तुम्ही तेलाच्या साहाय्याने सुद्धा हे थालीपीठ थापून घेऊ शकता। आपण इथे कॉइन थालीपीठ बनवत आहोत म्हणून त्याचा आकार हा आपण अगदी छोटासा करणार आहोत। त्यासाठी मी एक गोळा घेतला आहे आणि तो आपण अलगद हाताने थापून घ्यायचा आहे। जसं तुम्हाला जाड बारीक हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही हा बनवून घेऊ शकता। मी इथे मीडियम साईज बनवत आहे, तर तुम्ही बघू शकता अगदी छोटंसं थालीपीठ आपलं छान रेडी झालं आहे आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतं। यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्या सुद्धा ॲड करू शकता जेणेकरून मुलांना त्या कळणार नाही आणि भाज्या मुलांच्या पोटात जातील। तर तुम्ही बघू शकता आपलं थालीपीठ छान रेडी झालं आहे। आता आपण ते भाजून घेऊया। त्यासाठी गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि तवा गरम झाल्यानंतर त्यावर आपण थालीपीठ टाकून घेऊया। 2 ते 3 मिनिटे एका बाजूने झाल्यानंतर आपण त्यावर थोडंसं तूप टाकणार आहोत आणि तूप टाकल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा खमंग अशी भाजून घ्यायची आहे। जर तुम्हाला ती छान कुरकुरीत हवी असतील तर कमी गॅसवर छान भाजू द्यायची, म्हणजे ती आतून थोडीशी सॉफ्ट आणि बाहेरून छान क्रंची अशी ही आपली थालीपीठ छान रेडी होतात। तुम्ही बघू शकता तूप आता आपण सर्व बाजूने व्यवस्थित पसरवून घेऊया आणि कमी गॅसवर ही छान भाजून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर दिसत आहे आणि पोळी भाजी खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही नक्कीच घरी ट्राय करू शकता। ही तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता किंवा कुठल्याही लोणच्याबरोबर खाऊ शकता। मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही असंही देऊ शकता। खूप टेस्टी ही थालीपीठं आपली रेडी होतात आणि अशाच प्रकारे तुम्ही एका तव्यावर 5 ते 6 थालीपीठं एका वेळी बनवू शकता। तर तुम्ही बघू शकता आपली थालीपीठं बनवून रेडी आहेत। आता आपण ती सर्व करूया। आज मी सॉस बरोबर सर्व करत आहे। खूप छान लागतात, तर अतिशय मऊ लुसलुशीत अशी ही होतात। तर तुम्ही ही छान भाजली तर छान कुरकुरीत सुद्धा होतात। तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। आवडल्यास कमेंट करा।
व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.